Welcome to Yash Academy, Karad. Dear students, today in this video, I am going to discuss very important questions and answers based on alcohols, phenols, and ethers. The weightage of this topic in Maharashtra HSC Board examination is 4/6. What is the meaning of 4/6? 4 marks are compulsory and 6 marks with option. म्हणजे या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला 6 मार्कासाठी हा चॅप्टर किंवा युनिट असणार आहे. यामध्ये 3 पार्ट्स आहेत, अल्कोहोल्स, फिनॉल्स अँड इथर्स. ही जी कंपाऊंड्स असणारी आहेत यामध्ये कार्बन ऑक्सिजन बॉन्ड हा मेनली तुम्हाला ऑब्झर्व करायला मिळेल. म्हणजे ऑल दीज कंपाऊंड्स कंटेन मेनली कार्बन ऑक्सिजन लिंकेज. हा एक ह्यातलं वैशिष्ट्य, कॉमन असं वैशिष्ट्य तुम्हाला माहित असणं अपेक्षित असणार आहे. आणि त्यामुळं हा टॉपिक ही इतर टॉपिक सारखाच महत्वाचा असणार आहे. आता या टॉपिक मध्ये जे काही प्रश्न असणारे आहेत ते कोणते प्रश्न येणाऱ्या 2022 या बोर्ड परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतील याचा एक अंदाज घेऊन आपण इथं प्रश्न आणि त्याची उत्तरं कशी लिहिली पाहिजेत याचा एक अंदाज यामध्ये आपण विचारात घेतलेला आहे. यश अकॅडमी कराड या युट्यूब चॅनलवर आपण गेला तर निश्चित तुम्हाला या चॅप्टर किंवा युनिट विषयी तुम्हाला आणखीन वेगवेगळे व्हिडिओज पाहायला मिळतील की ज्यामध्ये खूप काही माहिती की जी सीईटी ला तर उपयोगी पडेल, जे EE साठी असेल किंवा इवन नीट एक्झामिनेशन साठी सुद्धा काही महत्वाची माहिती त्या व्हिडिओज मधून तुम्हाला पाहायला मिळेल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओज निश्चित पाहावेत की ज्याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांना होऊ शकतो. विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की हा जो व्हिडिओ याची लेंथ थोडीशी वाढेल, म्हणजे वेळ लागत असला तरी यातली जी माहिती असणारी आहे ती तुम्हाला पुढे निश्चित उपयोगी पडणारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहणं अपेक्षित असणार आहे. Now we'll discuss the multiple choice questions from this chapter. Question first. Oxidation of ethyl alcohol using K2Cr2O7, that is potassium dichromate, in a dilute sulfuric acid leads to formation of. You are given 4 options: acetaldehyde, acetic acid, acetone, and ethane. This question is based on the content on page number 246. म्हणजे जे बालभारतीनं तयार केलेलं जे टेक्स्टबुक असणार आहे या टेक्स्टबुकच्या पेज 246 वर जो कंटेंट असणार आहे त्यावर हा प्रश्न आपण सेट केलेला आहे. आता यामध्ये तुमच्या लक्षात यायला पाहिजे की इथाइल अल्कोहोल त्यांनी म्हटलेला आहे. इथाइल अल्कोहोल म्हणजे CH3CH2OH. This is ethyl alcohol. This ethyl alcohol on oxidation, potassium dichromate in dilute sulfuric acid or sometimes potassium permanganate in acidic medium used as a strong oxidizing agents. म्हणजे हा जर इथं आपण वापरला ऑक्सिडायझिंग एजंट तर ऑक्सिडायझिंग एजंट प्रोव्हाइड्स नेसेंट ऑक्सिजन फॉर द ऑक्सिडेशन. आणि ज्या कार्बन ॲटमला OH ग्रुप थेट जोडलेला आहे त्या कार्बन वरचे जे काही हायड्रोजन असणारे आहेत दे इझिली अंडरगोज ऑक्सिडेशन. त्यामुळे इथं 2 ऑक्सिडायझेबल हायड्रोजन असल्यामुळे ते दोन्हीही ऑक्सिडेशन, बोथ हायड्रोजन ॲटम्स टेक्स प्लेस इन ऑक्सिडेशन प्रोसेस. म्हणजे जर स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट वापरला तर. परंतु इथाइल अल्कोहोल ऑन ऑक्सिडेशन gives CH3CHO, that is
acetaldehyde. This is the first product, and if PCC, that is pyridinium chlorochromate, is used instead of potassium dichromate in dilute sulfuric acid, the reaction stops at aldehyde stage. But here strong oxidizing agent is used, so acetaldehyde so formed undergoes oxidation or further oxidation. So this acetaldehyde group is oxidized and it is converted into acid because there is an addition of one oxygen atom. म्हणजे इथं CH bond हा break होतो आणि तिथं oxygen add होतो. So the final product of the reaction is a acetic acid. So B is the correct option. हे आन्सर याचा असणार आहे. जे इथं या पद्धतीनं त्याचा अभ्यास करणं हे अपेक्षित असणार आहे, कारण परीक्षेला जाताना ह्या गोष्टींची तयारी ही सगळी होणं, याचा सराव होणं अपेक्षित असणार आहे. नेक्स्ट, the major product formed when anisole undergoes Friedel-Crafts alkylation. पेज 251 वर हा कंटेंट आहे, त्यावरचा हा प्रश्न असणार आहे. 4 options are given. One is a 2-methoxytoluene, 4-methoxytoluene, 2-methoxyacetophenone, 4-methoxyacetophenone. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की मिथॉक्सी ग्रुप आहे म्हणजे OCH3. दिस इज मिथॉक्सी. आणि ज्यावेळी टोलिन म्हणू त्यावेळेस मिथाइल ग्रुप इज कनेक्टेड टू और अटॅच्ड टू बेन्झीन रिंग, म्हणजे मिथाइल इथं असेल. बरोबर आहे. म्हणजे इथं आपण असा विचार करूया की टोलिन मिथाइल ग्रुप इज अटॅच टू बेन्झीन रिंग आणि इथं 2-मिथॉक्सी म्हणजे सगळीकडे मिथॉक्सी दिसतंय पहा, म्हणजे OCH3 आहे. इथं टोलिन म्हणजे मिथाइल बेन्झीन असेल. ऍसिटोफिनोन, इथे ऍसिटोफिनोन आहे. म्हणजे बेन्झीन रिंग जो असणार आहे त्या बेन्झीन रिंगला COCH3 ग्रुप जोडलेला पाहायला मिळेल. आता इथं आपल्याला काय पाहायचं आहे तर मेजर प्रॉडक्ट ऍनिसोल जो असणार आहे तो एरोमॅटिक इथर असणार आहे, त्याचं फ्रिडल क्राफ्टच्या साहाय्याने अल्कायलेशन करायचं आहे. आणि मग त्यासाठी ऍनिसोल आपण इथं विचारात घेऊया. दिस इज द ऍनिसोल. OCH3 ग्रुप इज अटॅच टू एरोमॅटिक रिंग. त्यामुळे ऑक्सिजन हॅज 2 लोन पेअर. सो दिस वन ऑफ द लोन पेअर ऑफ ऑक्सिजन इज गिवन टू बेन्झीन रिंग. आणि त्यामुळं it acts as a electron releasing or electron donating group, so it exhibits or it gives electrons to benzene ring. So automatically the electron density on ortho and para position increases. म्हणजे इथं ऑर्थो आणि पॅरा पोझिशन्स आर फाउंड टू बी मोर ऍक्टिव्हेटेड. आणि त्यामुळं जर इलेक्ट्रॉन डेन्सिटी ऑर्थो आणि पॅरा पोझिशन वर जर असेल तर इथं अटॅक ऑफ इलेक्ट्रोफाईल इज अ पॉसिबल. आणि तो इलेक्ट्रोफाईल मग तुम्हाला कुणापासून घ्यावा लागेल तर तुम्हाला फ्रिडल क्राफ्ट्स अल्कायलेशन म्हटलेला आहे. म्हणजे या रिॲक्शन मध्ये जर समजा आपण अल्कायलेशन म्हणजे अल्काइल ग्रुप समजा आपण CH3 घेतला आणि इथं Cl घेतला, मिथाइल क्लोराइड. द रिॲक्शन इज कॅरिड आउट इन द प्रेझेन्स ऑफ anhydrous aluminum chloride AlCl3 which acts as a catalyst. त्यामुळे ही इलेक्ट्रॉन पेअर इकडे येईल, याला जोडली जाईल. देयर इज अ फॉर्मेशन ऑफ AlCl4-1 and carbon atom acquires positive charge. So there is a formation of electrophile, that is electron deficient species. So attack of this electrophile is possible on ortho and para position. म्हणजे एकदा इथं ऑर्थोला अटॅक होऊ शकतो, इथं CH3 किंवा म्हणजे 2-मिथॉक्सीटोलिन तयार होईल, किंवा इकडं CH3 जोडला पॅरा पोझिशनला
तर 4 मिथॉक्सी तयार होतो. त्यामुळे मेजर प्रॉडक्ट जो असणार आहे तो बी ऑप्शनचा आहे. 4 मिथॉक्सी इज द मेजर प्रॉडक्ट. म्हणजे हा CS3 इथं जोडला जाईल, म्हणजे तो मेन प्रॉडक्ट आपल्याला मिळू शकतो. बरोबर आहे. नेक्स्ट, which is the best reagent for carrying out the following conversion. म्हणजे इथं तुम्हाला this conversion is given to you and you have to identify the best, which one of the following is the best reagent for carrying out the 1-methyl cyclohex 1-ene 1-ene to 2-methyl cyclohexane 1-OL. So this given conversion is carried out by using which one of the following reagent. So you have to find out the correct option. आता यामध्ये तुमच्या लक्षात येईल की लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड, दिस इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह रेड्युसिंग एजंट असणारा आहे. बट व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस रेड्युसिंग एजंट? तर या इन दिस गिवन रिएक्टंट that is 1-methyl cyclohex 1-ene, there is a 1 कार्बन आयसोलेटेड डबल बॉन्ड इथं आपल्याला पाहायला मिळतो. आणि असं जर स्ट्रक्चर असेल तर हा जो लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड असणारा आहे, इट डज नॉट रेड्युसेस आयसोलेटेड कार्बन डबल बॉन्ड. हे आठवणीत ठेवायचंच, इथून पुढे लक्षात ठेवा. त्यानंतर बी जर आपण रेड्युसिंग एजंट विचारात घेतला तर H2SO4 कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड हा जर आपण घेतला आणि इथं CH3CH डबल बॉन्ड इथं आपल्याला पाहायला मिळतो. बरोबर आहे. म्हणजे CH3 आणि इथं पुन्हा त्याला जो ह्या कार्बनला जोडलेला आहे तो डबल बॉन्ड असणारा आहे. मग इथं डबल बॉन्ड जर असेल तर H2SO4 ज्यावेळी आपण वापरू त्यावेळेस त्याचं H+ आणि OSO3H बायसल्फेट आयन हा मायनस तयार होतो. म्हणजे हा न्यूक्लिओफाईल असेल तर हा इलेक्ट्रोफाईल असणारा आहे. त्यामुळे इथं OSO3H इथं जोडला जाईल. त्याचं हायड्रोलिसिस जर केलं तर इथं OH येतो आणि इथं H येईल. म्हणजे हा प्रॉडक्ट पण मिळणार नाही. H2 in presence of PD, that is hydrogen gas is adsorbed on palladium. हा जो असणार आहे, this is the only one reagent that is nothing but catalytic hydrogenation which reduces the isolated कार्बन डबल बॉन्ड. आणि त्यावेळं इथं आपल्याला पाहायला मिळेल की इथं सिंगल बॉन्ड तयार झालेला असणार आहे, परंतु OH असणार नाही. त्यामुळे हाही इथं आपण वापरू शकत नाही. B2H6 that is addition of that reaction is known as hydroboration oxidation method. Hydroboration, that is addition of diborane and hydrogen peroxide in presence of NaOH. तर इथं मात्र यावेळेस या रिएक्शन मध्ये इथं H ऍड होतो आणि इथं OH ऍड होतो. त्यामुळे करेक्ट ऑप्शन ऑफ दिस रिएक्शन इज अ B2H6 H2O2 NaOH हा करेक्ट ऑप्शन असणारा आहे. पेज 238 वर हा कंटेंट तुम्हाला पाहायला मिळेल. नेक्स्ट, choose the correct temperature at which intermolecular dehydration of alcohol occurs. Page 248. You have to select 400 either 413 Kelvin or 443 Kelvin. म्हणजे दोन तुम्हाला ऑप्शन्स आहेत, पैकी एक करेक्ट निवडायचा आहे. Choose the correct temperature at which intermolecular dehydration of alcohol. Dehydration means removal of water molecule. तुम्हाला माहित आहे. आणि dehydration process carried out by using concentrated sulfuric acid generally
डिहायड्रेटिंग एजंट म्हणून तो वापरला जातो, की इव्हन अल्युमिना Al2O3 पण वापरला जाऊ शकतो. तर इंटरमॉलिक्युलर म्हणजे काय? उदाहरणार्थ आपण असं घेऊया की अल्कोहोल जो दिलेला आहे तो इथाइल अल्कोहोल आहे. इथं H इथं आपण OH दाखवूया आणि H. दिस इज CH3CH2OH. इंटरमॉलिक्युलर मीन्स बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑफ सेम अल्कोहोल. पण इथं dehydrations are of two types. One is a intramolecular, means within the molecule there is a removal of water molecule, and intermolecular dehydration means removal of a molecule of water from two molecules. मग ते सेम पण असू शकतील किंवा डिफरंट पण असू शकतील. म्हणजे पाण्याचा मॉलिक्यूल हा तिथून निघून जाऊ शकतो. इंटर याचा अर्थ दोन, म्हणजे इथं दोन इथं HO CH2CH3. If the temperature of the reaction is carried out at exactly at 13 Kelvin, then there is a removal of water molecule from two molecules of same alcohol, that is intermolecular dehydration. म्हणजे एका मॉलिक्यूल मधला OH मधून एक H तर एकाचा OH, म्हणजे H आणि OH combines to form water molecule. So there is a formation of CH3 CH2O CH2CH3, that is diethyl ether. Ether हा तयार केला जातो. If the reaction is carried out at this temperature, then intermolecular dehydration of alcohol takes place. And if this temperature exceeds near about 443 Kelvin, then there is a removal of water molecule from within a molecule, means intramolecular dehydration takes place, which results in the formation of removal of water molecule, but the product form is a alkene. हे खूप महत्वाचं आहे. यावर वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. नेक्स्ट, write the name of the electrophile used in the Cobb's reaction. म्हणजे इथं Cobb's reaction असणारी आहे. This reaction is also known as a carboxylation of phenol. लक्षात ठेवा, कार्बोक्सिलेशन ऑफ फिनॉल असं म्हटलं जातं. म्हणजे जो फिनॉल असणार आहे, दिस फिनॉल इज अ कन्वर्टेड इनटू 2-hydroxy benzoic acid called salicylic acid, which is used in the preparation of aspirin. हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर त्या रिएक्शन मधून फक्त तुम्हाला काय विचारलेलं आहे त्याने, तर इलेक्ट्रोफाइल विच इज इलेक्ट्रॉन डेफिशिएंट स्पेसीज which can easily attack the benzene ring of a phenol. म्हणजे तिथं याचा अटॅक होणं अपेक्षित असणार आहे. तर या रिएक्शन मध्ये जो इलेक्ट्रोफाइल वापरलेला आहे तो इलेक्ट्रोफाइल म्हणजे कार्बन डायऑक्साइड असणार आहे. कार्बन डायऑक्साइड, it has a linear structure, C double bond O, C double bond O. Oxygen has two lone pairs, दोन्हीकडे दिसतायत पहा. One of the lone pair of double bond, that is pi electrons, we can say that pi electrons of pi bond are transferred to one of the oxygen atom. म्हणजे इथं कुठल्याकडे पण तो जाऊ शकतो, इथून इकडे येईल किंवा इथून इकडे जाऊ शकेल. त्यावेळेस ऑक्सिजन becomes electron rich, carries negative charge, and carbon atom becomes electron deficient, so it acquires a positive charge. म्हणजे दोन पॉसिबिलिटीज असं स्ट्रक्चर इकडेही आपल्याला ते पाहायला मिळू शकतं. दिस इज रेझोनेटिंग स्ट्रक्चर आपण म्हणतो, आणि याचं रेझोनन्स हायब्रिड स्ट्रक्चर जे असणार आहे ते असं असेल. म्हणजे बोथ द ऑक्सिजन ॲटम acquires partial negative charge and carbon atom acquires partial positive charge. So this acts as a weak electrophile. So this carbon easily gets attached to a benzene ring of phenols so as to form 2-hydroxy benzoic acid. म्हणजे इथं ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. किंवा
यावर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की व्हाय इज कार्बन डायऑक्साइड कन्सिडर्ड ए लेविस ऍसिड. यू मस्ट नो द लेविस ऍसिड अँड बेस. ऍसिड आणि बेस मध्ये फरक काय असणार आहे, तर ऍसिड जो असणार आहे तो इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर असणार आहे आणि बेस इलेक्ट्रॉन पेअर डोनर असणार आहे. त्यामुळे कार्बन जो असणार आहे यातला तो लेविस ऍसिड म्हणून ऍक्ट होईल, कारण तो इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्टर असणार आहे. जिथं इलेक्ट्रॉन रिच सेंटर असेल तिथं त्याचा अटॅक सहज होऊ शकतो. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. नेक्स्ट, राईट द नेम ऑफ इलेक्ट्रोफाइल युज्ड इन रिमर-टिमन रिएक्शन, पेज 247. म्हणजे इथं रिमर-टिमन रिएक्शन जी असणारी आहे, दिस रिएक्शन रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ सॅलिसिल अल्डिहाइड. म्हणजे 2-हायड्रॉक्सी बेन्झाल्डिहाइड हा इथं मेन तयार होतो. परंतु या रिएक्शन मध्ये देखील इलेक्ट्रोफाइल जो तयार होतो तो कोणता आहे किंवा त्यातला त्या इलेक्ट्रोफाइलचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. तर या रिएक्शन मध्ये फिनॉल इज कन्वर्टेड इन टू 2-हायड्रॉक्सी बेन्झाल्डिहाइड. तर त्यावेळेस क्लोरोफॉर्म हा वापरला जातो. इन दिस रिएक्शन क्लोरोफॉर्म इज युज्ड. हा क्लोरोफॉर्म आहे. and the reaction is carried out in the presence of alkali, OH minus. alkali मधला OH minus असेल. so this OH minus withdraws H plus ion. H plus जातो त्यावेळेस त्या कार्बनकडे इलेक्ट्रॉन पेअर राहते. त्यामुळे इथं 3 Cl असणारे आहे. पुन्हा काय होतं, या अल्कली मधला समजा इथं NaOH असेल अल्कली, तर Na प्लस आयन विड्रॉज वन ऑफ द Cl मायनस आयन. त्यामुळे ही इलेक्ट्रॉन पेअर सहित बाहेर पडेल, म्हणजे डॅश Cl मायनस. म्हणजे ही इलेक्ट्रॉन पेअर तो घेऊन बाहेर पडेल आणि तयार होईल CCl2. कार्बन हॅज 2 लोन पेअर. दिस कार्बन इज अ इलेक्ट्रॉन डेफिशियंट. लक्षात घ्या, म्हणजे बऱ्याच वेळा असं इथं लोन पेअर आहे म्हणून दिस इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट, आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन डेफिशियंट असल्यामुळे इट ऍक्ट्स ॲज अ इलेक्ट्रोफाइल. अँड द नेम ऑफ दिस इलेक्ट्रोफाइल इज डायक्लोरोकार्बिन. डायक्लोरोकार्बिन म्हणजे डायक्लोरोकार्बिन हे अशा पद्धतीचं स्ट्रक्चर हे तयार होतं. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. यावर JEE ला प्रश्न विचारलेला आहे, हे तुम्हाला माहित पाहिजे. नेक्स्ट, शॉर्ट आन्सर 1 टाइप क्वेश्चन हॅव्हिंग 2 मार्क्स. व्हॉट इज द ऍक्शन ऑफ फॉलोइंग रिएजंट्स ऑन पेंट 3EnAl. म्हणजे 5 कार्बन आहेत, double bond starts from carbon 3 and there is a Al means aldehyde as a functional group, page 239. You are given 2 reducing agents. One is a hydrogen adsorbed on nickel and second is a lithium aluminum hydride. This is the first step, and second is a hydrolysis, hydronium S3O plus hydronium ion. आता यामध्ये पेज नंबर 239 वर ही रिएक्शन ऑलरेडी गिवन इन द टेक्स्ट बुक. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ पेंट 3EnAl, CH3CH डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड CH2 CHO इथं त्यांनी दिलेला आहे पहा. म्हणजे यावर तो प्रश्न सेट केलेला आहे. तर इथं तुमच्या लक्षामध्ये आला पाहिजे की गिवन स्ट्रक्चर कंटेंट आयसोलेटेड कार्बन कार्बन डबल बॉन्ड अँड अल्डिहाइड. So these 2 are functional groups. मग प्रश्न असा आहे की जर लिथियम अल्युमिनियम हायड्राइड, if this lithium aluminum hydride is used as a reducing agent, it does not reduces the carbon carbon double bond which is isolated in this structure. हा तो reduce करत नाही. म्हणजे फक्त अल्डिहाइडचं तो रिडक्शन करतो आणि अल्कोहोल मध्ये, प्रायमरी अल्कोहोल मध्ये त्याचं रूपांतर होतं. बट इफ hydrogen gas adsorbed on nickel or palladium and the reaction is heated, then
the hydrogen in presence of nickel or palladium reduces both the functional groups, isolated carbon-carbon double bond as well as the aldehyde. म्हणजे इथं रिडक्शन होतं त्यावेळेस कन्व्हर्जन CH2 सिंगल बॉन्ड CH2 मध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, इथं दिसतंय. आणि जर लिथियम अल्युमिनियम हायड्राइड जर वापरला तर इट डज नॉट reduces carbon-carbon double bond. It reduces only aldehyde group. So this is the main difference between these two reducing agents. So you have to remember this difference, which is helpful at the time of examination. Next, name the reagents used to convert phenol into. First is a picric acid and second is a benzoquinone. म्हणजे तुम्हाला रिएजंट सांगायचे आहेत की फिनॉलचं पिक्रिक ऍसिड मध्ये रूपांतर करण्यासाठी काय वापरलं जातं, तर देर इज अ nitric acid, constant nitric acid in presence of concentrated sulfuric acid is used as a nitrating mixture to convert phenol into 2,4,6 trinitrophenol called picric acid. म्हणजे हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. आणि so as to form parabenzoquinone from phenol, the reagent used is a chromic anhydride, CrO3 chromic anhydride, or sodium dichromate in presence of sulfuric acid. म्हणजे इथं OH आणि पॅरा पोझिशन वर देर इज अ फॉर्मेशन ऑफ कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड. म्हणजे बाहेर बेन्झिन रिंगच्या बाहेर तिथं डबल बॉन्ड तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो, पॅरा बेन्झोक्विनोन. म्हणजे हा रिएजंट वापरला जाऊ शकतो. म्हणजे हे तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. पेज 247 आणि पेज 248 वर या रिएक्शन्स आहेत. नेक्स्ट, आयडेंटिफाय A and B in the following reaction sequence. Page 239. You are given a reaction acetic acid plus ethyl alcohol. First arrow, H plus means hydrolysis, generally carried out by using dilute HCl or dilute H2SO4 called mineral acids. Formation of A and A which on catalytic hydrogenation gives B. So you have to identify A and B in the following reaction sequence. आता यामध्ये आपण बघूया, this reaction is known as a Fischer esterification. पेज 239 वरती रिएक्शन आहे, जनरल रिएक्शन दिलेली आहे. इथं ऍसिटिक ऍसिड आहे, इथाइल अल्कोहोल आहे, बोथ कंटेंट OH ग्रुप. त्यामुळे इथं थोडस कलर्ड आपण OH ग्रुप दाखवलेले आहेत सो एज टू डिस्टिंग्विश. कारण जो वॉटर मॉलिक्यूल तयार होतो त्या वॉटर मॉलिक्यूल मधला जो ऑक्सिजन असणार आहे, वेदर इट बिलॉंग्स फ्रॉम इथाइल अल्कोहोल और ऍसिटिक ऍसिड, हे आपल्याला माहित पाहिजे. तर ज्यावेळी याचं हायड्रॉलिसिस होतं त्यावेळेस किंवा डिहायड्रेशन आपण म्हणूया, कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड जर वापरला असेल तर डिहायड्रेशन होतं, डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड वापरलं तर ते हायड्रॉलिसिस होतं. इथं -H2 आहे त्यामुळं इथं वॉटर मॉलिक्यूल हा रिमूव्ह केला जातो. म्हणजे डिहायड्रेशन म्हणजे नेमकं काय, तर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 वापरला जातो. हायड्रॉलिसिस करायचं असेल तर मिनरल ऍसिड्स वापरले जातात, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे इथं दोन्ही गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत. मग इथं तुमच्या लक्षात येईल की वॉटर मॉलिक्यूल ऑब्झर्व केला तर O आणि H हा ऍसिड मधून आलेला आपल्याला पाहायला मिळतो, नॉट फ्रॉम अल्कोहोल. सो H ऑफ अल्कोहोल अँड OH ऑफ ऍसिड combines to form water molecule and there is a formation of main product that is the ethyl ester तयार होतो. म्हणजे इथाइल ऍसिटेट हा इथं तयार केला जातो. हा एक यातला महत्वाचा भाग असणार आहे. मग हे A झाला, मग B काय असणार आहे, तर A चं पुन्हा कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन केलेलं आहे. आता इथं मात्र ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की इस्टरचं रूपांतर कॅटॅलिटिक अल्कोहोल मध्ये करायचं असेल पूर्णपणे तर कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन प्रोसेस वापरली जाते. लिथियम अल्युमिनियम हायड्राइड हा वापरला नाही बिकॉज इट इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह, आणि त्यामुळं कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन प्रोसेस केली जाते सो एज टू ऑब्टेन द लार्ज क्वांटिटी मध्ये जर अल्कोहोल मिळवायचा असेल तर. या रिएक्शन मध्ये होतं काय पहा,
तर कार्बन कार्बन बॉन्ड सिंगल बॉन्ड आपण म्हणूया पर्टिक्युलरली, आणि कार्बन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड हे खूप महत्वाचं आहे विद्यार्थ्यांच्यासाठी. कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असेल किंवा कार्बन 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 ऑक्सिजन किंवा हेटेरो ॲटम, मग तो नायट्रोजन असला तरी चालू शकतो, अदर दॅन कार्बन आपण म्हणूया, तो हेटेरो ॲटम असेल तर तो बॉन्ड ज्यावेळी ब्रेक होतो दॅट प्रोसेस इज नोन ॲज अ हायड्रोजिनॉलिसिस. हायड्रोजिनॉलिसिस. मग इथं काय होतं, CH3 म्हणजे ऍडिशन ऑफ हायड्रोजनच होते. CH3 इथं CH2 आणि OH, म्हणजे इथं डबल बॉन्डचं रूपांतर हे सिंगल बॉन्ड मध्ये होतं. म्हणजे CH3 CH2 OH हा इथाइल अल्कोहोल तयार होतो. म्हणजे दोन अल्कोहोलचे मॉलिक्युल्स यामध्ये तयार होतात. हा देखील CH3 CH2O इथं हायड्रोजन येतो, पुन्हा CH3 CH2 OH म्हणजे अल्कोहोलच तयार केला जातो, तो इथाइल अल्कोहोल असणारा आहे. परंतु यात महत्वाचं काय असेल तर प्रोसेस नोन ॲज अ हायड्रोजिनॉलिसिस केव्हा होते, इफ देर इज अ ब्रेकिंग ऑफ कार्बन कार्बन सिंगल और कार्बन हेटेरो ॲटम सिंगल बॉन्ड, म्हणजे ऑक्सिजन असेल किंवा नायट्रोजन असेल त्यावेळेस ही रिॲक्शन घडताना आपल्याला पाहायला मिळते. हे आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. बी झाला हा इथाइल अल्कोहोल, ए झाला इथाइल ॲसिटेट. नेक्स्ट, कन्वर्ट क्युमिन टू फिनॉल, पेज 240. म्हणजे इथं रिॲक्शन ऑलरेडी गिवन टू यू. इथं काय होतं पहा, हा आयसोप्रोपाइल बेन्झीन ऑल्सो नोन ॲज अ क्युमिन, हा जो CH बॉन्ड असणारा आहे इट इज ऑक्सिडायझेबल, आणि त्यामुळं ऑक्सिजन जो असणारा आहे डायरेक्ट एअर ऑक्सिजन गेट्स इथं ऍड होतो इन प्रेझन्स ऑफ कोबाल्ट नॅफ्थनेट अँड 423 केल्विन. सो ज्यावेळी दोन ऑक्सिजन एकमेकाला जोडलेले असतील, ऑक्सिजन ऑक्सिजन लिंकेज, त्यावेळेस पर ऑक्साइड त्यांना म्हटलं जातं. सो नेम इज अ क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड. दिस इज द फर्स्ट स्टेप. इंटरमिजिएट हा किंवा कॉम्प्लेक्स तयार होतो. दिस ऑन हायड्रॉलिसिस गिव्स फिनॉल अँड ॲसिटोन. म्हणजे दिस ॲसिटोन इज अ व्हेरी व्हॅल्युएबल बाय प्रॉडक्ट. म्हणजे याचं मार्केट व्हॅल्यू तशी जास्त असणारी आहे आणि फिनॉल इथं तयार होतो. म्हणजे इथं दोन स्टेप्स मध्ये ही रिॲक्शन असणारी आहे. Now, short answer, 2 type question, each carrying 3 marks. 3 मार्कासाठी प्रश्न आहे हा. Write the chemical equations and IUPAC name of the main product formed by reacting ethyl magnesium bromide with acetone. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की ऍसिटोन दिलेला आहे, CH3 C डबल बॉन्ड O CH3 प्लस इथाइल मॅग्नेशियम ब्रोमाइड CH3 CH2 Mg Br दिलेला आहे. मग आता इथं रिॲक्शन इज कॅरिड आउट इन द प्रेझन्स ऑफ सॉल्व्हंट ड्राय इथर. ज्या ज्यावेळी RMgX वापरामध्ये येतो त्यावेळेस RMg हा बॉन्ड ब्रेक होतो. म्हणजे इथं मॅग्नेशियम काय करतं, एक इलेक्ट्रॉन याला देतो, त्यामुळे याच्यावर चार्ज येतो निगेटिव्ह, त्यामुळं हा न्यूक्लिओफाईल म्हणून ऍक्ट होतो. इथं तुम्हाला माहित आहे की याच्यावर पार्शल निगेटिव्ह तर इथं पार्शल पॉझिटिव्ह चार्ज तयार केला जातो. त्यामुळं हा कार्बन जो असणार आहे तो गेट्स अटॅच टू इलेक्ट्रोफिलिक कार्बन, आणि मॅग्नेशियम जो असणार आहे तो इट गेट्स अटॅच टू ऑक्सिजन. त्यामुळं हा मॅग्नेशियम कॉम्प्लेक्स इंटरमिजिएट इथं तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे इथं C2H5 आपण CH3 CH2 च्या ऐवजी एकत्र घेतलेलं आहे. सेकंड स्टेप जे असणारे आहे हायड्रॉलिसिस तयार होतं. इथं ज्यावेळी हा इंटरमिजिएट तयार होतो त्याचा हायड्रॉलिसिस आपण या दोन्हीपैकी एकाने केलं तर ॲडिशन ऑफ वॉटर मॉलिक्यूल होईल. त्यावेळेस इथं जो बॉन्ड पुन्हा ब्रेक होणार आहे तो असा असेल की इथं बॉन्ड ब्रेक होतो, जो ऑक्सिजन मॅग्नेशियम बॉन्ड तयार झालेला असेल तोच ब्रेक होतो. इथं H ऍड होईल आणि इथं जो ऍड होणारा आहे तो कोण असणार आहे, OH. म्हणजे हा बाय प्रॉडक्ट तयार झाला आणि दिस इज द मेन प्रॉडक्ट. आता हा मेन प्रॉडक्ट जो तयार झाला याचा IUPAC नेम लिहायचा आहे तुम्हाला. म्हणजे इकडून तुम्ही इथं OH ग्रुप आहे, कार्बन इकडून नंबरिंग केलं 1 2
3 and 4 म्हणजे लोएस्ट पॉसिबल नंबर काय झाला इथं 2 OH ग्रुप फंक्शनल ग्रुप आहे त्यामुळे 2 मिथाइल म्हणजे याचं जे नाव असणार आहे ते 2 मिथाइल हे 4 म्हणजे ब्युटेन झाला इथं 2 वर OL आहे म्हणजे ब्युटेन 2 OL 2 मिथाइल ब्युटेन 2 OL इज द करेक्ट IUPAC नेम म्हणजे या पद्धतीने 3 मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणखीन काही प्रश्न असे असणार आहेत की विल्यमसन सिंथेसिस यावर विचारले जाऊ शकतील किंवा फिनॉल फ्रॉम बेन्झिन सल्फोनिक ऍसिड 3 स्टेप सिंथेसिस रिएक्शन असणारे आहे ती तुम्हाला माहित असणं अपेक्षित असणार आहे एकच गोष्ट लक्षात घ्या की संपूर्ण चॅप्टर किंवा युनिट मन लावून वाचा त्यामध्ये काही अडचणी असतील तुम्हाला जर काही माझ्याकडून अपेक्षित असेल या परीक्षेसाठी तर तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता किंवा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद